शिवसेनेन आनीक 2 उमेदवार शुक्रारा जाहीर केले. कुंकळे देवेंद्र देसाय आणि साळगांवां राजेश दाबोळकार. तियेचो कॅन्डिडेट खंय ते थोड्या दिसांनी जाहीर करतले. शिवसेनेची गोवा सुरक्षा मंचा कडेन युती आसा. एमजी कडेनूय चर्चा करतले म्हणून शिवसेनेचो संजय राऊत मिडिया कडेन उलयलो. शिवसेनेक खंय 5 तरी सीट जाय. शिवसेनेचो मुखेली उद्धव ठाकरे खंय 3 मतदारसंघांनी जाहीर सभा घेवपाचो आसा. साळगाव विधानसभेतले एक सामाजिक कार्यकर्ते श्री राजेश दाभोळकर यांचा प्रवेश झाला आणि त्यांची उमेदवारी आपण साळगावातून जाहीर केली. कुंकळी मतदारसंघातून श्री देवेंद्र देसाई ते त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय आणि आज कुंकळी मतदारसंघातून श्री देवेंद्र देसाई यांची उमेदवारी आम्ही जाहीर करत आहोत. उरलेल्या 3 मतदारसंघाविषयी आम्ही गोवा सुरक्षा मंच आणि नवीन येणारे आमचे मित्रपक्ष यांच्यासाठी थांबलेलो आहोत. पण काही झालं तरी थिवीम, कुंकळीम आणि साळगाव हे 3 मतदारसंघ शिवसेना लढणार आहे. गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेना यांची युती तर झालेली आहेच, पण महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष जो आहे तो सरकारातून बाहेर पडल्यामुळे नवीन समीकरणाची लोकांना अपेक्षा आहे. शिवसेनेसारखे पक्ष जे आहेत किंवा गोवा सुरक्षा मंच सारखे पक्ष जे आहेत ते लक्ष ठेवून राहतील. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा खात्री देतो आणि आम्ही अनेकदा सांगतो की गोव्याच्या विधानसभेत ह्या वेळेला शिवसेनेचे किमान 3 आमदार असतील आणि सरकारमध्ये आमचे मंत्री असतील याची तुम्ही खात्री बाळगा. येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांचा एक मोठा दौरा गोव्यात ठरतोय आणि त्यांच्या 3 सभा होतील. या क्षणी मी सांगतो, त्यातली कुंकळीमला सभा होईल त्यांची, साळगावला सभा होईल त्यांची आणि थिवीमला सभा होईल. निमणे मिकी गोवा सुराज पाटीत गेलो. ताणे बुधवारा आमदारकीचो राजीनामो दिलो. येता त्या इलेक्शनात खंय तो नुव्याच रावतलो. मिकीची बायल वियोला गोवा सुराज पार्टीचे अध्यक्ष. UGDP कडेन सोयरीक फिसकटले उपरांत तो आतां गोवा सुराज पार्टीत गेला. माविन आनी मडकयकारा उपरांत आमदारकी सोडपी मिकी तिसरो. 1 वर्स गेले, 2 वर्स गेली, 3 वर्सां गेली, 4 वर्सां गेली आनी आतां 5 वर्स गेले. आमकांय आस जाताली करता म्हणून. आनी जे विशय म्हणजे जे आमचे प्रोजेक्ट आमचे गोंयकार नीज गोंयकार त्रास जाता पळयत आसले, जावं मायनिंगाचे, जावं मिडिया इन्फ्रास्ट्रक्चर, जावं रिजनल प्लॅन, जावं मोबायल कोड, ह्या इतले विशय आनी जायते विशय आसात. इतले विशय आहात तितले तशेंच आसात. ह्या सरकारांनी जावना आनी जावपाक केन्ना दुबिजान करूंक ना. कित्याक सेंटराक ताका तुजो उदक सेंटराक आमचे गोंयचे कोणाक परवाना. म्हज्या मतदारसंघाचे थोडे म्हजे भाव भयण आसा ते म्हणून आमी सपोर्ट एकठांय जावची गरज आसा. आनी दर एक आमचे गोंयकाराचे, दर एक आमच्या मतदारसंघाचे, दर एक आमच्या गांवचे जे विशय आसात ते आमी एकठांय रावन सुदार करपाची गरज आसा. त्या पासत आयज हांव तुमचे मागता, आयज गोवा सुरक्षा पार्टी, गोवा गुड गव्हर्नन्स पार्टी ह्या आमी आयज तुमच्याशी घेवन येतले. मागता तुमकडे तुम्ही मला म्हज्या मतदारसंघाच्या लोकांनी म्हाका स्वताक ते करून घेऊ एक ब्रेक.